मनोज जरांगे आधुनिक महंमद अली जिना असं नितेश राणेंनी म्हटलंय. नितेश राणेंच्या या वक्तव्यामुळे वाद पेटण्याची शक्यता आहे. जरांगेंच्या आंदोलनामुळे मुस्लिमांचा फायदा झाला असं राणे म्हणतायत. जरांगेंच्या आंदोलनाचा मराठ्यांना फायदा झाला नाही असं राणेंनी म्हटलेलं आहे. माझ्यावर सोडलेल्या टोळ्यावर बोलणार नाही असं जरांगे या सगळ्याला प्रत्युत्तर देताना म्हणतायत. नेमकं काय म्हटलेलं आहे यांनी आपण बघूया. आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. ईडब्ल्यूएसच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये 90% हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. यांच्यासारखे ते गट तर नाही ना पाडित, यांच्यासारखे ते बोलत तर नाही आरक्षणाच्या विरोधात. हे सत्यत असून टोळ्या तयार करतात. सत्यत असून आमच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध षडयंत्र उभा केलंय. सत्यत असून सापळा रचलाय. आमचे लोक फोडून त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावायला लागले. आमचे असून किंवा सत्यत असून मग न बोलणाऱ्याचे आम्हाला बोलावं का? मी माझी पद्धत नाही सोडत. मग ते कोणत्या पक्षाचा असो, ते कोणत्या जाती असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत मी त्याला सोडत नाही. मग ते कोणी असो, न बोलणाऱ्याला बोलत बोलू. या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भोईटे सर, दोन्ही नेत्यांनी म्हणजे जरांगेंनी आणि राणेंनी केलेलं विधान आपण नुकतंच ऐकलं, कसं नेमकं पाहता येईल या दृष्टीनं थेट आणि फार भडक पद्धतीनं हे आरोप एकमेकांवर होताना दिसत आहेत. जास्त म्हणजे परिस्थिती चिघळावी असाच प्रयत्न सुरू आहे की काय असं म्हणावं लागतं रिद्धी. ज्या पद्धतीनं म्हणजे नितेश राणे फक्त आमदार नाही आहेत, ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे. सत्ताधाऱ्यांवर जबाबदारी असते ती राज्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, ती परिस्थिती बिघडू नये याची काळजी घेण्याची. मनोज जरांगे आक्रमकतेनं बोलतात, काही वेळा त्यांची आक्रमकता ही आक्रस्ताळेपणाकडे ही झुकणारी असते हे मान्यच करावं लागेल. पण ते सत्तेत नाही आहेत. ते सर्वसामान्य जनतेसाठी आंदोलन करणारे नेते म्हणून ओळखले जातात. ज्या पद्धतीनं आंदोलक बोलत असतात त्यांच्याही भाषेवर नियंत्रण असलं पाहिजे, त्यात शंका घेण्याचं कारण नाहीये, असलंच पाहिजे. परंतु जे सत्तेत असतात, जे सरकार चालवतात, जे सत्ताधारी पक्षात असतात, जे जबाबदार पदांवर असतात, विशेषतः आमदार म्हणून, खासदार म्हणून, जे कायदेमंडळाचे सदस्य असतात, जिथे कायदे बनवले जातात, त्यांनी अशा पद्धतीनं बोलावं म्हणजे काय? तर जरांगे हे मोहम्मद अली जिना आहेत का? तर त्यांच्या आंदोलनामुळे मुसलमानांचा फायदा झाला. म्हणजे कोडं पडावं असंच आहे की अशा पद्धतीनं टोकाचं विधान करून नेमकं आमदार नितेश राणेंसारख्या एका नेत्याला काय नेमकं साध्य करायचं आहे? त्यातूनच बोलावं असं वाटतं की परिस्थिती चिघळावी असेच काही प्रयत्न सुरू आहेत का? अर्थात यातून काय साध्य होईल कळत नाही आहे. कारण लोकसभेत जे काही समोर आलं आहे त्यातून विधानसभेसाठी काही वेगळं करण्याची वेगळी समीकरणं जे आपल्याला कळत नाही त्या हिडन अजेंड्यातून तयारी सुरू आहे का अशी शंका घ्यायला वाव आहे रिद्धी. अगदी भोईटे सर, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आपल्यासोबत प्रतिनिधी साई सावंत जोडले गेलेले आहेत आणि साई यांच्यासोबत सध्या काही मराठा बांधव आहेत, मराठा आंदोलक आहेत. नितेश राणे यांनी केलेलं जे विधान आहे साई, त्या संदर्भात या सगळ्या आंदोलकांच्या नेमक्या काय भूमिका आहेत? कारण या सगळ्याचं आंदोलनाचं नेतृत्व थेट जरांगे करतात. नक्कीच रिद्धी, आता मोठ्या प्रमाणात कोवई नाक्यावर मराठा आंदोलक हे एकवटलेले आहेत. थोड्याच वेळात रॅलीला सुरुवात होणार आहे. जे आमदार नितेश राणे यांनी वक्तव्य केलेलं आहे की मुसलमानांचं काम करतायत, मराठ्यांचं काम करत नाहीत, त्यावर काय झालं? कसं आहे, वाद घालणार नाहीत तर मराठे कसले, हा पहिला विषय. ज्याने आयुष्यात कधीच म्हणजे मराठ्याचं हित पाहिलं नाही, आज गेल्या ती चाळीस वर्ष त्यांची पिढी मराठा आरक्षणा म्हणजे मराठ्याचे राजकारणात आहे, आजपर्यंत तुम्ही कधी येत पाहिलं? जो करतोय त्याला करून द्यायचं नाही. तुमच्या खुर्च्यासाठी कुणाचं म्हणजे दुसरा वाईट असं म्हणू नका. तुम्हाला मराठ्यांसाठी लढायचं आहे ना, तुम्ही तुमच्या पद्धतीनं लढा ना. दुसरा वाईट म्हणून विनाकारण मराठ्यांच्या फूट पाडण्याचं काम कुणीही करू नये. आणि हे जर केलं
तर मराठा बांधव काय झोपलेले नाहीत, आता पूर्णपणे मराठा बांधव हे जागृत झालेले आहेत. नितेश राणे जरांगेंना मोहम्मद जिना अली असं बोलले. हो मुलं तोंड त्यांचं आहे, त्यांचं तोंड आहे, त्यांचं मत आहे. ज्या पद्धतीनं वातावरण तापतं त्या पद्धतीने तापवायचं काम करतायत. विधानसभा विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हेच चाललेलं सगळं नाटक आहे. आणि माझं महत्वाचं आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं लढा, जो आम्ही आमच्या पद्धतीनं लढतोय. ज्या पद्धतीनं ज्या ज्यांचे विचार आहेत त्या पद्धतीने त्यांनी लढावं. फक्त मराठ्यांच्या हिताचे निर्णय घेणार तुम्ही खुर्च्या तुमच्याकडे आहेत ना, तुमच्याकडे जर खुर्ची आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने काय होणार. मराठा समाजाला माहिती नाही जरांगे पाटील कोण आहे. नितेश राणेंच्या म्हणण्याला काय आज अर्थ नाही. अख्ख्या मराठा संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माहिती आहे जरांगे पाटील कोण आहेत. आणि नितेश राणेला सर्व मराठा समाजा वतीने मी इशारा देतो, आजपासून जर का जरांगे पाटलांच्या विरुद्ध नितेश राणे कुठं बरगाळलं तर त्यांना पश्चिम महाराष्ट्रात फिरून देणार नाही. असं सुद्धा म्हणलेले नितेश राणे, असं म्हणलेले की शिवाजी महाराजांच्या मावळ्याची ही दाढी नाहीये, ही दाढी मुसलमानांची त्या जिनांची दाढी आहे असल्याचं. काय कसं बरायचं काय करायचं त्यांची ती परंपराच आहे. काय बोलतात ती त्यांचं त्यांना तरी कळत नाही कोणा स्टॉक. पण अशा माणसांकडे सगळ्यात बेस्ट दुर्लक्ष करून जो मार्ग चाललेला आहे जरांगे पाटलांच्या मागे अख्ख्या महाराष्ट्राचा मराठा समाज आहे त्या पद्धतीने आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे राहणार. आणि ते म्हणतील ते धोरण आणि ते बांधतील ते तोरण. एक साई तुम्हाला थोडस या क्षणाला मी थांबवते. मराठा बांधवांच्या नेमक्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेतलेलंच आहे. तुम्ही आमच्याशी जोडलेलेच राहा.